सणासुदीला घरोघरी बनवले पदार्थ जातात रुचकर. घास घेताच मन होते अगदीच तृप्त. मी शेफ तुषार प्रीती देशमुख रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण बनवणार आहोत कैरी डाळ भात. कैरी डाळ भात बनवण्यासाठी सगळं साहित्य तयार आहे. आपल्याला काय करायचंय, ही चणा डाळ आहे जी 2 तास मी पाण्यामध्ये भिजवून घेतली होती. जेवढी डाळ घेतलीये 1 वाटी डाळ घ्यायची, 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचंय. 2 तास भिजल्यानंतर फक्त पाणी काढून मिक्सरमधनं त्याची भरड करून घ्यायची आहे. अगदी पेस्ट करायची नाहीये. त्याच्यामुळे चण्या डाळीची ही भरड तयार आहे. 1 मोठी कैरी घेतलेली आहे, नसेल तर 2 छोट्या कैऱ्या घ्या. स्वच्छ धुवून सालासकट आपल्याला ही किसून घ्यायची आहे. ती किसून घेतलेली आहे. 1 वाटी मी तांदूळ घेतला होता. तुम्ही कोणताही राईस वापरू शकता. मी 1 वाटी बासमती राईस घेतलाय. 1 वाटीला 1.5 वाटी पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ असं करून तो शिजवून घेतलाय. त्याच्यामुळे राईस छान मोकळा झालेला आहे. आता आपण थेट रेसिपीकडे वळूया. गॅस ऑन करूया. साजूक तूप 2 मोठे चमचे, राई 1 टीस्पून, जिरं 2 टीस्पून, तीळ 2 टीस्पून, काळी मिरीचे दाणे आहेत 5 ते 6 आपल्याला नुसते फोडणीला घालायचे आहेत. दालचिनीचे 2 ते 3 तुकडे, बारीक चिरलेली मिरची 3 मिरच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, पण खूप छान वाटतं कारण ही अगदी तिखट मिरची नाही आहे. कढीपत्ता 10 ते 12 पानं. आलं घ्यायचंय, पण आलं किसून घ्यायचंय. त्याच्यामुळे छान किसलेलं आलं, त्याचा एक स्वाद खूप छान लागतो. सुकं खोबरं 1 छोटी वाटी आपल्याला सगळं घ्यायचंय. मूग डाळ 1 छोटी वाटी मी 2 तास भिजवून ठेवली होती, तीही फोडणीला द्यायची आहे. थोडेसे काजू आवडीनुसार, थोडेसे गार्निशिंगला ठेवूया. छान परतून घेऊया ही फोडणी. आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे, भरड करून घेतलेली आहे, ती सगळी ह्याच्यात मिक्स करायची आहे. कैरी सालासकट किसून घ्यायच्यात हे लक्षात ठेवा. त्यामुळे सगळी किसलेली कैरी ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि आता छानपैकी आपण ह्याला एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आता मस्त आपण हे छान एकत्र करून घेतलंय. याच्यात पाणी अजिबात वापरायचं नाहीये, कारण कैरीला थोडंसं पाणी सुटतं. त्याच्यामुळे ती डाळ जी आहे त्यात ती नक्की शिजली जाते. आपण गूळ घेतलेला आहे, तो सगळा ह्याच्यात मिक्स करायचा आहे. 1 छोटी वाटी शेंगदाण्याचा भरड केलेला कूट. आता आपल्याला जो आपण बासमती राईस स्टीम करून घेतलेला आहे, तो आपल्याला पूर्ण 1 बाउल ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. 10 ते 12 पुदिन्याची पानं घ्यायची. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. बेदाणे, कोणतेही ड्रायफ्रुट्स जेव्हा आपण घालतो ते आपल्या आवडीनुसार असावेत. मीठ चवीनुसार. छान ह्याला सगळ्याला मिक्स करूया. सगळं आपण मिक्स छान करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती लिड ठेवायची. जोपर्यंत भात शिजतोय तोपर्यंत आपण पटकन कैरीचं रायतं बनवून घेऊया. 1 वाटी दही घ्यायचंय, त्यात 1 छोटी कैरी किसून घ्यायची आहे सालासकट, आणि थोडंसं आलं देखील किसून घ्यायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, चवीनुसार मीठ. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. कैरी डाळ भात तयार आहे का आपण एकदा चेक करूया. हा मस्त शिजलाय. ती डाळ जी आहे ती शिजणं गरजेची आहे आणि ती छान शिजलेली आहे. त्याच्यामुळे आता रायताही तयार आहे, राईसही तयार आहे. आपण तो छान सर्व करून घेऊया. आपण याला छान गार्निश करून घेऊया. थोडीशी बुंदी. कैरी डाळ भात तयार आहे.
हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे कळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि ह्यावरतीच कमेंट करायची आहे. मंडळी, मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो, पण पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी आणि सगळ्यांना येणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.